या कुकिंग क्लासेस मध्ये तुमचं स्वागत आहे. मी रोहिणी. आज मी तुमच्यासाठी आपल्याला लहानपणीची आठवण करून देणारी अशी एक रेसिपी घेऊन आले आहे, चुरमुऱ्याचे लाडू. हे लाडू कसे बनवायचे ते आता आपण पाहूया. चुरमुरा लाडूसाठी इथे मी घेतले 3 कप चुरमुरे, 1 कप गुळ आणि 1 TSP तूप. ज्या कपने तुम्ही चुरमुरे मोजून घ्याल त्याच कपने तुम्हाला गुळही मोजून घ्यायचा आहे. आणि गुळ तुम्ही रेग्युलर किंवा चिक्कीचा गुळ, कोणताही गुळ वापरू शकता. इथे मी एक पॅन घेतलाय. पॅन आपल्याला लो फ्लेमवर गरम करायला ठेवायचा आहे. आणि यामध्ये आपल्याला जे आपण 1 TSP तूप घेतलं होतं ते काढून घ्यायचं आहे. या पॅन मध्ये आता आपल्याला जे गुळ घेतलं आहे तेही ऍड करायचं आहे. हे गुळ आपल्याला मेल्ट करून घ्यायचं आहे. या गुळाचा आपल्याला लाडूसाठी कडक पाक तयार करून घ्यायचा आहे. तो कसा करायचा ते आपण पाहूयात. आता अशा पद्धतीने याला कंटिन्यू मिक्स करत हे गुळ आपल्याला मेल्ट करून घ्यायचं आहे व्यवस्थित. बघा, 2 ते 3 मिनिटं झाली आहेत, हे गुळ मेल्ट झालेलं आहे. गॅसची फ्लेम मी लोच ठेवली आहे. याला आपल्याला अशाच पद्धतीने कंटिन्यू मिक्स करायचं आहे. आता 5 मिनिटं झालेली आहेत. हा गुळाचा कलर आता चेंज होऊ लागलाय, थोडासा डार्क होऊ लागलाय. म्हणजे आपण पाक जो आहे लाडूसाठीचा तो परफेक्ट तयार होतोय. पाक परफेक्ट तयार झाला की नाही हे करण्यासाठी अजून मी तुम्हाला एक पद्धत दाखवते. गॅसची फ्लेम लोच ठेवायची. असं एका बाउलमध्ये पाणी घ्यायचं. या पाण्यामध्ये आपल्याला तयार पाकामधील थोडासा पाक घेऊन असं टाकून बघायचा. हा पाक जर या पाण्यामध्ये विरघळला, मिक्स झाला, तर समजायचं आपला पाक अजून कच्चा आहे. आणि पाण्यामध्ये हा पाक अशा पद्धतीने घट्ट झाला की समजायचं आपला पाक हा परफेक्ट रेडी झालेला आहे. हा पाक आता माझा परफेक्ट रेडी झालेला आहे. यामध्ये मी आता जे चुरमुरे घेतलेत ते ऍड करते. चुरमुरे ऍड करताना आपल्याला कंटिन्यू हे मिक्स करायचं आहे. हे सर्व चुरमुरे आपल्याला या पाकामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. चुरमुरे मिक्स करून झाले आहेत. आता गॅस बंद करायचा. आता मी तुम्हाला याचे लाडू कसे वळायचे ते दाखवते. हे मिश्रण गरम असतानाच याचे आपल्याला लाडू ओळून घ्यायचे आहे. हाताला चटका लागू नये म्हणून एका बाउल मध्ये थंड पाणी घ्यायचं. त्यामध्ये एक बोट बुडवून हाताला जस्ट अगदी थोडस पाणी लावून घ्यायचं आणि लाडू मधील थोडस बॅटर घेऊन त्याचे लाडू ओळून घ्यायचे. हे लाडू असे मस्त लगेच 1 सेकंदामध्ये वळले जातात. हे लाडू आपल्याला एकदम पटपट अशा पद्धतीने वळून घ्यायचे आहेत, कारण हे जे बॅटर आहे ते लगेच घट्ट होईल. हाताला गरम सोसवलं नाही तरच तुम्ही पाण्याचा वापर करा, अगदी थोडस. हे मी काही लाडू वळून घेतले. अशाच पद्धतीने हे सर्व लाडू मी वळून घेते आणि तुम्हाला दाखवते. लाडू वळता वळता जर चुरमुऱ्याचं बॅटर घट्ट झालं तर तुम्ही त्याला पुन्हा एकदा थोडस गरम करून घ्या, म्हणजे ते थोडं सैलसर होईल. हे सर्व लाडू मी वळून घेतले आहेत. मी सांगितलेल्या प्रमाणामध्ये टोटल 15 ते 16 लाडू तयार होतात. बघा किती मस्त क्रिस्पी आणि डिलिशियस असा चुरमुऱ्याचा लाडू तयार झालाय. लहान मुलांना आवडणारे हे चुरमुऱ्याचे लाडू तुम्ही नक्की ट्राय करा. आणि अशाच वेगवेगळ्या रेसिपीज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, जे पूर्णपणे फ्री आहे. थँक्यू.